सातंग समाजाच्या मंदिराच्या जागेवर माजी ग्रामपंचायत सदस्य यांचे आक्रमण। खोळ तालुका फलटण खोळ गावामध्ये मातंग समाजाच्या मंदिराच्या जागेवर माजी ग्रामपंचायत सदस्य यांनी सत्तेचा गैरवापर करून अतिक्रमण केले आहे व समाजास वारंवार दमदाटी देऊन धमकी देत आहे। माझ्यातील काही लोकांनी तक्रार देऊनही ग्रामपंचायत तलाठी यांनी दुर्लक्ष केले आहे। यास नेमके कोण जबाबदार आहे? जे दोषी असतील त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई होईल अशी समाजातून वारंवार मागणी होत आहे आणि समाजाला न्याय देण्याचे काम करावे अशी नम्रपणे निवेदन देऊनही कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही। मानवाधिकार संघटनेचे फलटण तालुका अध्यक्ष श्री संजय गायकवाड सर 15 दिवसात अतिक्रमण निघाले नाही तर फलटण तहसीलदार ऑफिस समोर उपोषणास बसणार आहे असा इशारा दिला आहे। शिवाजी भोसले सह एव्हीव्ही माझा फलटण। नमस्कार, मी किशोर बडे मानवाधिकार संघटना फलटण तालुका अध्यक्ष। मी तुम्हाला सांगू इच्छितो की सदर होळ गावामध्ये मातंग समाज मंदिराच्या जागेमध्ये तेथील स्थानिक माजी ग्राम सदस्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि सध्यासुद्धा त्यांच्या घरातीलच सदस्य आहेत। ते सत्तेचा गैरवापर करतात, समाजामध्ये दहशतीचा गैरवापर करतात। तरी मला तुम्हाला सांगायचं आहे की हे अतिक्रमण 15 दिवसाच्या आतमध्ये त्वरित जर काढले नाही तर मी माझी संघटना मानवाधिकार संघटना फलटण तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करू असा तुम्हाला इशारा देतो आणि मग त्यामध्ये काय जे काय बरे वाईट होईल त्यास प्रशासन जबाबदार राहील। नमस्कार।